continue human blood vascular system, which contains three main parts, that is blood, heart and blood vessels. Okay, so blood again divides into two parts, that is first plasma and second is form elements, that is blood cells. So blood cells are of three types. The first is erythrocytes, that is RBCs. Second is leukocytes, that is WBCs, and third is thrombocytes, that is platelets. So second form element is leukocytes or WBCs. So here we are. Okay. So leukocytes or WBCs are again divides into two types, that is granulocytes and agranulocytes. मुलांना आपण हे लास्ट लेक्चरला डिस्कस केलंय, व्हॉट इज ग्रॅन्युलोसाइट्स अँड व्हॉट इज अग्रॅन्युलोसाइट्स. ओके, सो granulocytes are again divided into three types. Granulocytes जे आहेत ते परत तीन पार्ट्स मध्ये डिवाइड होतात. तर granulocytes, that is the cells which contains granules in their cytoplasm. So cytoplasm is granular. दाणे असलेला जो सायटोप्लाझम आहे त्याला म्हणून यांना आपण काय म्हणतो, ग्रॅन्युलोसाइट्स. सो हे जे ग्रॅन्युलोसाइट्स आहेत ते तीन प्रकारचे आहेत. कुठले ते आपण हे बघूया. सो फर्स्ट इज न्यूट्रोफिल्स. न्यूट्रोफिल्स, सेकंड इज बेसोफिल्स और सायनोफिल्स and third is eosinophils or acidophils. मतलब काय ते बघू आपण. Neutro, Baso, Acido. So it is concerned with the type of stains. Stains म्हणजे colors. आता जेव्हा आपण एखादी स्लाइड माउंट करतो फॉर ऑब्झर्वेशन अंडर मायक्रोस्कोप, मायक्रोस्कोप मध्ये बघण्यासाठी आपण जेव्हा एखादी टिश्यू सेल्स स्लाइडवर माउंट करतो तेव्हा इट नीड्स stains, it needs colors. ड्राय जसे आहेत तसेच मटेरियल किंवा जे काही सेल्स टिश्यू आहेत ते आपण स्लाइडवर घेऊ शकत नाही. ती स्लाइड आपल्याला माउंट करावी लागते, म्हणजे त्याच्यामध्ये काही कलर्सचा आपल्याला यूज करावा लागतो आणि कलर्स त्याला आपण स्टेन असं म्हणतो. आणि हे जे स्टेनिंग केल्याशिवाय आपण ते सेल्स ऑब्झर्व करता येत नाहीत आपल्याला. तर हे जे न्यूट्रोफिल्स किंवा बेसोफिल्स आणि ॲसिडोफिल्स आहेत त्यासाठी आपण जे स्टेन्स यूज करतो, कारण ते स्टेन स्पेसिफिक यूज केले तरच आपल्याला मायक्रोस्कोप मध्ये ते क्लिअरली ऑब्झर्व होऊ शकतात. ओके, सो हे जे न्यूट्रोफिल्स आहेत, न्यूट्रो म्हणजे न्यूट्रो कशासाठी आहे, इट इज कन्सर्न विथ द न्यूट्रल स्टेन. ओके, सो दीज न्यूट्रोफिल्स रिक्वायर न्यूट्रल स्टेन फॉर देअर माउंटिंग. जेव्हा आपण स्लाइड माउंट करतो तेव्हा न्यूट्रोफिल्स क्लिअर दिसण्यासाठी आपण जो स्टेन यूज करतो तो कसा हवा, न्यूट्रल, दॅट इज विथ 7 pH. कारण आपल्याला माहिती आहे pH 7 असेल तर ते मीडियम कसं असतं, न्यूट्रल. जर न्यूट्रल स्टेन जर आपण यूज केला तरच हे क्लिअर आपल्याला दिसतात, म्हणून यांना न्यूट्रोफिल्स म्हणतात. ओके, then basophils or cyanophils. Baso, obviously these types of cells requires basic stain like methylene blue. जर basic stain म्हणजे त्यांचा pH कसा आला, the pH is more than 7. 7 पेक्षा जर pH जास्त असेल तर आपण त्या मीडियमला अल्कलाइन किंवा बेसिक मीडियम असं म्हणतो. मग हे जे सेल्स आहेत ह्यांच्या स्टेनिंग साठी आपल्याला जो स्टेन यूज करायचा आहे तो कुठला असायला पाहिजे, बेसिक, की ज्याचा pH 7 पेक्षा जास्त आहे. फॉर एक्झाम्पल मिथिलीन ब्लू. ओके, सो therefore these are called as basophils because they require basic stain. This shows the affinity towards basic stain. And third is eosinophils or acidophils. Acido, that is the cells requires acidic stain for their mounting. जेव्हा आपण माउंट करतो ही स्लाइड तेव्हा त्यांना कुठला स्टेनची गरज असते, ऍसिडिक स्टेन. ऍसिडिक स्टेन म्हणजे परत ह्याचा pH किती आला मुलांना, लेस दॅन 7, 7 पेक्षा कमी. 1 to 7. 7 न्यूट्रल आलं,
तर त्याच्या आत जो पीएच असेल असा स्ट्रेन आपण ऍसिडिक यूज केला तरच हे आपल्याला सेल्स क्लिअरली मायक्रोस्कोप मध्ये दिसू शकतो. ओके, सो ऍसिडिक स्ट्रेन लाईक इओसिन. इओसिन हे स्ट्रेनचं नाव आहे. जसं मिथिलीन ब्ल्यू एक स्ट्रेन आहे तसंच इओसिन सुद्धा एक स्ट्रेन आहे की जो कसा आहे विच इज अ ऍसिडिक स्ट्रेन. सो फॉर ऑब्झर्वेशन और एक्झामिनेशन ऑफ these cells it requires acidic strain like eosin. तर जे स्ट्रेन्स यांना गरजेचे असतात, जे स्ट्रेन्स यांना आवश्यक असतात त्यावरून यांचे नाव आहे. न्यूट्रोफिल्स न्यूट्रल स्ट्रेन, बेसोफिल्स बेसिक स्ट्रेन and acidophils or eosinophils that is acidic strain. Okay, अजून काय त्यांचे कॅरेक्टर्स? न्यूट्रोफिल्स are about 70% of the total granulocytes. जेवढे ग्रॅन्युलोसाइट्स आहेत टोटल ग्रॅन्युलोसाइट्स नाही सगळेच WBC जेवढे सगळे WBCs आहेत त्यापैकी 70% of the WBCs are of neutrophils. Neutrophils किती पर्सेंट असतात? 70%. Then these neutrophils shows the nucleus. This pink color is the nucleus, which is lobe nucleus. So how many lobes are present in this nucleus? They shows around 2 to 7 lobes. 2 ते 7 lobes. ह्याच्यामध्ये कुठली पण रेंज असू शकते. तर 2 ते 7 lobes असलेला न्यूक्लियस जो आहे तो आपल्याला ह्याच्यामध्ये दिसतो. कुठल्या सेल्स मध्ये? न्यूट्रोफिल्स टाइपच्या WBCs मध्ये, which are granulocytes. Okay. So these neutrophils strains with neutral strain, then these are about 70% of the total WBCs. Then they shows the nucleus which is many lobe, that is from 2 to 7. 2 ते 7 पर्यंत ह्याचे लोब असतात. 1 2 3 4 इथे 4 दाखवले तसे 2 ते 7 किती पण असू शकतात. So that is the neutrophils. Then next basophils, the strain with basic strain like methylene blue. Okay, then these are about 0.5 to 1% of the total WBCs. Total WBCs जे आहेत त्यापैकी 0.5 to 1, 0.5 ते 1% एवढा ह्याचा पर्सेंटेज आहे basophils. And the nucleus is twisted. as a nucleus is twist झालेला आहे. The nucleus is twisted. So that is the basophils or cyanophils. It is also called as cyanophils. Then third is eosinophils or acidophils. So they strain with acidic strain like eosin, and these are of 1 to 3% of the total WBCs. जेवढे टोटल WBCs आहेत त्यापैकी 1 ते 3% ह्यांचं प्रमाण आहे. कोणाचं? ऍसिडोफिल्स. So these are 1 to 3% of the total WBCs, and nucleus is bilobe. So what is bi? Bi means 2. So here 2 lobes are seen. So 2च लोब आहे त्याच्यामध्ये म्हणून हा न्यूक्लियस कसा आहे? बायलोब न्यूक्लियस. ओके, so that is the eosinophils or acidophils. Then next is the function of neutrophils. हे तिघांचं पण आपण फंक्शन बघू. व्हॉट इज द फंक्शन? सो मुलांना WBCs ला आपण लास्ट लेक्चर मध्येच बघितलं. द मेन फंक्शन ऑफ WBC इज डिफेन्स और प्रोटेक्शन. So these are the chief cells of immune system. Immune system जी आहे आपली त्याचे हे मेन सेल्स आहेत. So the functions of all WBCs are concerned with the defense mechanism. So first neutrophils. Functions बघा मुलांना, these are phagocytic and destroyed pathogen by phagocytosis. So phagocytosis is the function of neutrophils. So what is phagocytosis? What is phagocytic cells? So phagocytic आहेत म्हणजे काय ते? So these cells destroys pathogens. Pathogens म्हणजे कुठले? ज्यांचे इन्फेक्शन होऊ शकतो, रोगजंतू, like bacteria, viruses or protozoals, proteins.
any foreign particles which stimulates our immune system is called as antigen. जर antigen म्हणतो आपण ना, तर कुठले जे काही ज्याचं काही इन्फेक्शन होत असेल पॅथोजन्स, तर त्यांना संपून टाकणं, त्यांना डिस्ट्रॉय करणं, ह्याला फॅगोसाइटोसिस असं म्हणतात ना. याचं कसं डिस्ट्रॉय करणार आहे? सर हा जर पॅथोजन असेल तर इट इज एनगल्फ्ड बाय दिस सेल्स. ओके, आता सेल आहे, फॉर एक्झाम्पल दिस आर द न्यूट्रोफिल्स. हे एनगल्फ करणार आहे. एनगल्फ करणार म्हणजे काय? हे त्यांच्या आतमध्ये घेतात. पॅथोजन्सला जे काही रोगजंतू असतील, बॅक्टेरिया असतील, व्हायरस असतील, ते आतमध्ये घेतात, त्यांना एनगल्फ करतात, स्वतःच्या आत घेतात आणि आतमध्ये गेल्यानंतर विथ द हेल्प ऑफ व्हेरियस एन्झाइम्स द डायजेशन ऑफ दिस पॅथोजन टेक्स प्लेस. आतमध्ये आल्यानंतर हे जे पॅथोजन्स आहेत, हे जे रोगजंतू आहेत, ज्याचे आपल्याला इन्फेक्शन झालेलं असतं, ह्यांना हे सेल्स काय करतात? स्वतःच्या आतमध्ये घेतात, एनगल्फ करतात, खाऊन टाकतात आणि त्यांचं डायजेशन करतात, म्हणजे त्यांचं ब्रेकडाऊन करतात. ब्रेकडाऊन केल्यानंतर हे डिस्ट्रॉय होतात, हे नष्ट होतात. हा जो प्रोसेस आहे याला फॅगोसाइटोसिस म्हणतात. फॅगोसाइटोसिस, phagocytosis. Okay, and the cells which are able to do phagocytosis, these cells are called as phagocytic cells. So neutrophils are phagocytic cells. Neutrophils हे phagocytic cells आहेत, म्हणजेच ते काय करतात? The destroyed pathogens by phagocytosis. स्वतःच्या आतमध्ये घ्यायचं, ब्रेकडाऊन करायचं आणि त्यांना संपून टाकायचं. So that is the function of neutrophils. Then pus is a mixture of dead neutrophils, damaged tissue and dead microbes. Pus formation होतं मुलांना ड्युरिंग वुंड फॉर्मेशन. जेव्हा वुंड जखम होतं तेव्हा काही वेळा तिथं पस फॉर्म होत असतो. सो व्हॉट इज पस? पसचं जे कंटेंट आहे त्याच्यामध्ये काय काय असतं? डेड न्यूट्रोफिल्स, देन डॅमेज टिश्यू अँड डेड मायक्रोब्स. आता मायक्रोब्स म्हणजे पॅथोजन. ज्या पॅथोजनचं, ज्या मायक्रोबचं इन्फेक्शन झालेलं असेल, ते इन्फेक्शन झाल्यानंतर हे सेल्स काय करणार? फॅगोसाइटोसिसने त्यांना संपवतात. पण प्रत्येक वेळेस ते संपतील असं नाही, ते नष्ट होतील असं नाही. तर काही वेळा हे जे पॅथोजन्स आहेत तेच ह्या फॅगोसाइटिक सेल्सवर ऍक्ट होतात. हे पॅथोजन्सच ह्या सेल्सला मारण्याचा प्रयत्न करतात, किल करण्याचा. तर अशा वेळेस काय होणार? हे दोघांचं पण इथे काय होतं? दे रिझल्ट्स इन टू द डेथ. दे बोथ डिस्ट्रॉयड. सो डेड pathogens, dead neutrophils and dead tissue. This mixture is called as pus. So in pus, the dead neutrophils are present. Okay. So pus is a mixture of dead neutrophils, damaged tissue, and dead microbes. That is pathogens. So that is the pus. So the function of neutrophil is phagocytosis, which is concerned with immune system. The next is the function of basophils or cyanophils. So these are non-phagocytic cells. जसे हे phagocytic आहेत, तसे basophils हे non-phagocytic आहेत. म्हणजे हे काही engulf करून ह्यांना संपवणारे नाहीये. So what is the function of these basophils? बघा मुलांना ह्यांचं पर्सेंट एकदम कमी आहे. किती? 0.5 to 1%. And they are present only during infection or allergy. जेव्हा एखादं इन्फेक्शन झालं असेल किंवा एखादी ॲलर्जिक कंडिशन असेल तेव्हाच हे फंक्शनल असतात किंवा तेव्हाच हे प्रेझेंट असतात. अदरवाईज दे आर नॉट प्रेझेंट इन इम्युन सिस्टम और दे आर नॉट फंक्शनल. So they are present or they are functional only during the allergy condition or during the infection. जर इन्फेक्शन झालं असेल पॅथोजन्सचं किंवा मायक्रोबचं तर त्यामध्ये ऍक्टिव्हेट होत असतात. So what is the function during allergy and infection? They secrete heparin, histamine and serotonin. So what is heparin? काय सिक्रेट करतात हे? heparin, histamine and hormone serotonin.
These are the secretion of 1, 2 and 3. These are the secretion of basophils or cyanophils cells which are functional only during the infection or allergy. मग हे काय करणार हिपॅरिन आपल्याला माहिती आहे. व्हॉट इज द फंक्शन और रोल ऑफ हिपॅरिन? इट इज अँटीकोॲग्युलंट. हे आपण शिकलोय लास्ट लेक्चरला. हिपॅरिन इज अँटीकोॲग्युलंट म्हणजे काय? हिपॅरिन कीप ब्लड इन लिक्विड स्टेट विदिन द ब्लड वेसल्स. ब्लड वेसल्स मध्ये ब्लड जे लिक्विड स्टेट मध्ये असतं ते कोणामुळे? हिपॅरिन. सो हिपॅरिन इज अँटीकोॲग्युलंट. सो it resists, it prevents the clotting of blood, that is coagulation of blood. Blood चा गाठी होऊ देत नाही, गोठू देत नाही within the blood vessels. So heparin is an anticoagulant. Then histamine. What is the role of histamine? मुलांना इन्फेक्शन किंवा ॲलर्जीच्या वेळेस काही स्किनला इन्फेक्शन झालं असेल किंवा कुठल्याही ऑर्गन मध्ये इन्फेक्शन झालं असेल किंवा कशी ॲलर्जी आली असेल तर तो लोकल इम्युनिटी जी आहे त्याच भागापुरती इम्युनिटी, त्याला आपण काय म्हणतो? लोकल इम्युनिटी रिस्पॉन्स देण्यासाठी हिस्टमाइन. तर त्या भागावर काय दिसणार आहे आपल्याला? एखादी इन्फेक्शन असेल किंवा ॲलर्जी असेल. सो इट शोज द इन्फ्लेमेशन. त्या भागाची फक्त इन्फ्लेमेशन होत असतं म्हणजे वेदना होत असतं, दुखणं. देन रेडनेस ऑफ स्किन. तिथली स्किन जी आहे ती रेड होते. अँड स्वेलिंग, तिथं सूज येते. तर हे जे सगळे 3 सिम्पटम्स जे आहेत, जे कॅरेक्टर्स आहेत, दीज आर ड्यू टू हिस्टमाइन. ओके. एखाद्या पार्टवर, बॉडी पार्टवर जर इन्फेक्शन झालं असेल किंवा एखादी ॲलर्जी झाली असेल तर तो जो लोकल पार्ट आहे तो चेंज होतो. कसा चेंज होतो? इट बिकम्स रेड, रेडनेस. देन इन्फ्लेमेशन, वेदना होणं, दुखणं. आणि तिसरं काय? स्वेलिंग, सूज येणं. हे कुणामुळे आहे? हिस्टमाइन. हिस्टमाइन काय करतो की हे चेंजेस होतात. सो हिस्टमाइन डायलेट्स द ब्लड वेसल. त्या भागातलं ब्लड वेसल डायलेट होतं. डायलेट झाल्यानंतर तिथून टिश्यू फ्लुइड बाहेर येतं आणि हे जे टिश्यू फ्लुइड आहे इट कंटेन्स प्रोटीन्स विच किल्स मायक्रोब्स. की हे जे प्रोटीन आहेत ते मायक्रोब्स किल करतात. तर तुम्हाला काय लक्षात ठेवायचं? हिस्टमाइन जो आहे इट इज रिस्पॉन्सिबल फॉर रेडनेस अँड स्वेलिंग अँड इन्फ्लेमेशन ऑफ द लोकल पार्ट ड्यू टू infection or allergy. So this changes is due to histamine. And third secretion of basophil is serotonin, which is a hormone. हे हार्मोन आहे एक प्रकारचं serotonin. So it is also secreted by basophils. So that is the function of basophils, which are only present during infection or allergy. Then third, acidophils or eosinophils. So what is the function of acidophils? They destroy antigen antibody complex by phagocytosis. They show phagocytosis, but they not engulf pathogen. They engulf antigen antibody complex. So what is antigen? Antigen काय? Antigen are any foreign particle. It may contain pathogens like virus, bacteria or microbes or any kind of non-self, that is foreign particles. जर आपला स्वतःचा नाहीये, आपल्या स्वतःच्या बॉडी पार्टचा हिस्सा नाहीये तर ते बाहेरचं आहे की जे आपल्या इम्युन सिस्टीमला स्टिम्युलेट करते, त्याला आपण अँटीजन असं म्हणतो. मग ते व्हायरस असतील किंवा बॅक्टेरियल काही असू शकतं. फॉर एक्झाम्पल जर हे व्हायरसेस असतील आतमध्ये येणारे तर हे अँटीजन्स आपण म्हणतो कारण ते आपले स्वतःचे बॉडी पार्ट नाही, ते बाहेरचे पार्टिकल्स आहेत. सो हे व्हायरसला किल करण्यासाठी इम्युन सिस्टीम मध्ये काही मेडिसिन्स तयार होत असतात, काही ड्रग्स तयार होत असतात, त्याला आपण अँटीबॉडीज असं म्हणतो. सो बाहेरून येणाऱ्यांना काय म्हणायचं? अँटीजन. आणि जे आपले शरीर त्यांना किल करण्यासाठी, त्यांचं एन्काउंटर करण्यासाठी, त्यांना मारून टाकण्यासाठी जे सबस्टन्स तयार करतं, जे मेडिसिन्स तयार होतात, जे ड्रग्स तयार होतात, त्यांना अँटीबॉडीज म्हणतात. म्हणजे हे अँटीजन ला कोण अटॅक होणार आहे? अँटीबॉडीज. ओके. सो त्यांचं कॉम्प्लेक्स तयार होतो. हे अँटीबॉडीज म्हणजे ड्रग्स आहेत, मेडिसिन आहे, ते ह्यांच्यावर ऍक्ट होणार आहे. सो दे फॉर्म अ कॉम्प्लेक्स. हिज अ
like a lock and key manner. जसं एका स्पेसिफिक लॉकला एखादी स्पेसिफिक कीज फिट बसते तसं स्पेसिफिक अँटीजन साठी स्पेसिफिक अँटीबॉडीज तयार केल्या जातात. कोण तयार करतं? हे आपली इम्युन सिस्टीम. हे जे अँटीबॉडीज आहेत ते ड्रग्ज आहेत ते मेडिसिन आहेत विच आर प्रोड्यूस्ड बाय आवर इम्युन सिस्टीम. त्याला आपण काय म्हणतो? अँटीबॉडीज. दे जॉईन, दे कनेक्ट अँटीजन. अँटीजन म्हणजे बाहेरून येणारे. फॉर एक्झाम्पल हा व्हायरस आहे अँटीजन. ह्याला कोणी बाइंड केले? इट इज बाइंड बाय antibody which are produced by immune system and to form a complex which is specific for antigen. एखादे अँटीजन आतमध्ये आल्यानंतर एखादा व्हायरस जर आपल्यामध्ये आला तर त्याच्यासाठी कुठल्या अँटीबॉडीज तयार करायच्या ही इम्युन सिस्टीमला वेळ जातो. ती वेळ घेते आणि त्याला सुटेबल अशाच अँटीबॉडीज तयार केल्या जातात की त्यांचा कॉम्प्लेक्स फॉर्म होतो. आफ्टर फॉर्मेशन ऑफ कॉम्प्लेक्स म्हणजे कनेक्शन बाइंडिंग द अँटीबॉडीज ऍक्ट ऑन अँटीजन. ते किल अँटीजन. हे व्हायरस जर असेल फॉर एक्झाम्पल तर ह्या व्हायरसला ह्या अँटीबॉडीज मारून टाकणार, किल करणार. आता आफ्टर किलिंग ऑर एन्काउंटर पुढे काय होणार आहे ह्या कॉम्प्लेक्सचं? तर जो कॉम्प्लेक्स असंच राहिला डेड व्हायरसेस किंवा डेड अँटीजन्स विथ अँटीबॉडीज इट रिझल्ट इनटू टॉक्सिक सबस्टन्स ऑर पॉइझनस. सो इट शुड बी रिमूव्ड, इट शुड बी डिस्ट्रॉयड. काय डिस्ट्रॉय केलं पाहिजे? काय रिमूव्ह केलं पाहिजे? अँटीजन आणि अँटीबॉडीजचा कॉम्प्लेक्स रिमूव्ह केला पाहिजे, नष्ट केला पाहिजे. मग कोण करणार आहे? ऍसिडोफिल्स. बाय द प्रोसेस ऑफ फॅगोसायटोसिस. म्हणजे ऍसिडोफिल्स किंवा हे इओसिनोफिल्स जे आहेत ते हा कॉम्प्लेक्स काय करणार आहेत? एनगल्फ करणार आहेत, खाऊन टाकणार आहेत आणि आपल्या आतमध्ये घेऊन ते नष्ट करणार आहेत. सो प्रोसेस इज सेम, दॅट इज phagocytosis. But instead of pathogen, here is the complex of antigen and antibody. Okay, so हे antigen antibodies complex हे destroyed करतात eosinophils by the process of phagocytosis. The next function is their number increases during allergic condition and they shows antihistaminic property. आता हिस्टामाइनचं आपण फंक्शन बघितलं मुलांना. Histamine is produced by basophils during allergy or infection condition. So as a result काय हिस्टामाइनचे सिम्पटम्स काय? रेडनेस, स्वेलिंग, इन्फ्लेमेशन. पण एखादं इन्फेक्शन झालं किंवा ॲलर्जी झाली तर रेडनेस, इन्फ्लेमेशन किंवा स्वेलिंग काय एकदा झाली की ती बरी होत असते. कायमस्वरूपी आयुष्यभर ते रेडनेस, स्वेलिंग किंवा इन्फ्लेमेशन राहत नाही. ते कसं राहत नाही किंवा ते कसं थांबवलं जातं? It is an antihistamic property which is due to acidophils. म्हणजे acidophils जे आहेत ते हिस्टामाइन्सच्या अगेन्स्ट काम करतात, त्याच्या अपोजिट काम करतात. हिस्टामाइन जर रिस्पॉन्सिबल असेल रेडनेस, इन्फ्लेमेशन किंवा स्वेलिंगसाठी तर ते बरं करण्याचं, ते परत करेक्ट करण्याचं किंवा ते रिमूव्ह करण्याचं काम जे आहे ते कोण करतं? acidophils or eosinophils. Therefore, they shows antihistamic property. Okay. Then they produced antitoxins, therefore responsible for detoxification. जर काही टॉक्सिन्स असतील शरीरामध्ये बाहेरून आलेले किंवा तयार झालेले, so they are harmful to us. Hazardous, harmful आहे, धोकादायक असतात. टॉक्सिन्स बॉडीमध्ये तसेच राहून उपयोग नसतो. तर असे जे काही टॉक्सिन्स आहेत त्यांना डिस्ट्रॉय करण्यासाठी जे काही अँटीटॉक्सिन्स तयार केले जातात. सो दिस अँटीटॉक्सिन्स आर प्रोड्यूस्ड बाय ऍसिडोफिल्स. सो द प्रोड्यूस्ड अँटीटॉक्सिन्स therefore responsible for detoxification, that is removal of toxic substances. टॉक्सिक सबस्टन्सेस जे आहेत ते रिमूव्ह करण्याचं काम ऍसिडोफिल्स करतात. कारण काय? ते प्रोड्यूस अँटीटॉक्सिन्स. हे अँटीटॉक्सिन्स तयार करतात. म्हणून त्यांना काय आहे यांचं फंक्शन? डिटॉक्सिफिकेशन. दे शोज डिटॉक्सिफिकेशन. सो these eosinophils or acidophils are concerned with three functions, that is destroy or destruction of antigen antibodies complex by the process of
phagocytosis. Second function, it shows antihistaminic property. And third function is production of antitoxins for detoxification, that is removal of toxic substances. So these are the three functions of acidophils or basophils. So here the three types of granulocytes are completed. Then next type of WBCs is agranulocytes. That is the cytoplasm which do not contain granules in their cytoplasm. So cytoplasm is plain without granules. So these types of WBCs are called as agranulocytes. So these agranulocytes are also divided into two types. First is the lymphocytes, and second is lymphocytes, and second is monocytes. तर बघू आपण यांचं स्ट्रक्चर मुलांनो. Lymphocytes, these are the smallest WBCs. Lymphocytes, these are the smallest WBCs with large nucleus. The nucleus is largest and the WBCs are the smallest. So these are the lymphocytes. Then the monocytes are largest cells with kidney-shaped nucleus or C-shaped nucleus. So nucleus is kidney-shaped or C-shaped. So these are the structures of agranulocytes, that is lymphocytes and monocytes. Lymphocytes and monocytes. So baka, lymphocytes are the smallest WBCs having large nucleus, and these are about 25 to 30% of the total WBCs. Total WBCs जे आहेत त्यापैकी 25 to 30% WBCs are of lymphocytes. Lymphocytes त्याच्यापैकी 25 ते 30% आहेत. Then lymphocytes are again divided into two types which are depend on their functions. ह्यांचे फंक्शन मुळा परत हे दोन प्रकारचे आहेत. So these are of B lymphocytes, and second is T lymphocytes. B lymphocytes and T lymphocytes. What is the B and T? So B lymphocytes म्हणजे काय बघू आपण. मुलांना WBCs किंवा RBCs जे आहेत आपण लास्ट लेक्चरलाच बघितलं की ह्यांचं जे प्रोडक्शन किंवा फॉर्मेशन आहे ते कुठे होत असतं इन बोन मॅरो. बोन मॅरो मध्ये RBCs आणि WBCs चं प्रोडक्शन होत असतं. ते फॉर्म फ्रॉम स्टेम सेल्स, मूल पेशीपासून हे तयार होतात. दे डू नॉट शो एनी सेल डिव्हिजन. ऍक्च्युली हे बोन मॅरो मध्ये तयार होतात. ओके, जसे RBC रेड बोन मॅरो मध्ये तयार होतात आपण बघितले, तसंच WBC सुद्धा हे बोन मॅरो मध्ये तयार होत असतात. The form in bone marrow. So the lymphocytes which mature in bone marrow, the production तर bone marrow मध्ये आहेच, पण ते mature पण जेव्हा bone marrow मध्ये होतात त्या सेल्सला आपण B lymphocytes असं म्हणतो. So B is for bone marrow. Okay, B चा इथं कन्सर्न कशासाठी? bone marrow. कारण हे लिम्फोसाइट जे आहेत तयार होतात बोन मॅरो मध्ये, पण त्यांचं मॅच्युरेशन पण जेव्हा बोन मॅरो मध्ये तयार होत असतं तेव्हा त्याला काय म्हणतो आपण? बी लिम्फोसाइट्स. सो दे मॅच्युअर इन बोन मॅरो. अँड व्हॉट इज द फंक्शन ऑफ बी लिम्फोसाइट्स? प्रोडक्शन ऑफ अँटीबॉडीज. जस्ट आपण इथे बघितलं होतं अँटीजन आणि अँटीबॉडीज. सो व्हॉट इज अँटीबॉडीज? These are the drugs or medicines or
chemicals which are produced by immune system to kill the pathogens or to kill the microbes or any infectious organisms. Okay, ज्याचा आपल्याला इन्फेक्शन होईल त्यांना किल करण्यासाठी, त्यांना मारून टाकण्यासाठी, त्यांचं एन्काउंटर करण्यासाठी जे केमिकल्स तयार होतात, जे मेडिसिन्स तयार होतात, जे ड्रग्स तयार होतात, त्याला आपण अँटीबॉडीज असं म्हणतो. सो प्रोडक्शन ऑफ अँटीबॉडीज इज द फंक्शन ऑफ बी लिम्फोसाइट्स. हे अँटीबॉडीज कोण तयार करतं? ते अँटीबॉडीज आर प्रोड्यूस्ड बाय बी लिम्फोसाइट्स. बी लिम्फोसाइट्स अँटीबॉडीज तयार करत असतात. म्हणजेच बी लिम्फोसाइट्स आर a very important chief cell of our immune system. आपल्या इम्युन सिस्टमचे खूप महत्त्वाचे सेल्स आहेत ते बी लिम्फोसाइट्स. कारण काय यांचं फंक्शन? प्रोडक्शन ऑफ अँटीबॉडीज. ओके, हे जे इम्युनिटी आहे विथ द हेल्प ऑफ प्रोडक्शन ऑफ अँटीबॉडीज, दिस इम्युनिटी इज कॉल्ड एज ह्युमरल इम्युनिटी. ह्युमरल इम्युनिटी म्हणतात त्याला. So, B lymphocytes provides humoral immunity, that is production of antibodies. कारण antibodies तयार करावे लागतात. हे सेपरेट केमिकल्स आहेत, हे सेपरेट सबस्टन्स आहेत which is in the form of humor. Humor म्हणजे substance which is liquid type of substance. म्हणून यांना काय म्हणतात? Humoral immunity. Okay, so that is the B lymphocytes, which is the types of lymphocytes. Kind B lymphocytes. These B lymphocytes mature in bone marrow only. फक्त bone marrow मध्ये ते mature होतात. की यांचं फंक्शन काय? They provide humoral immunity by producing antibodies for our protection defense mechanism. जे immune systemचं काम आहे सगळ्यात महत्त्वाचं, प्रोडक्शन ऑफ अँटीबॉडीज. तर हे कोण करणार आहे? B lymphocytes. So they give humoral immunity. Then next, हे जे ह्युमरल इम्युनिटी आहे मुलांना, जसं आता आपण बघितलं की अँटीजन अँटीबॉडी कॉम्प्लेक्स, ते कुठल्याही अँटीजनला कुठल्याही अँटीबॉडीज तयार होत नसतात. स्पेसिफिक अँटीजनला स्पेसिफिक अँटीबॉडीज तयार होतात, लाईक लॉक अँड की मॅनर. कारण ते फिट बसणं गरजेचं असतं, तरच अँटीबॉडीज त्या अँटीजन्सला किल करू शकतात, अदरवाइज नॉट. तर दीज आर हायली स्पेसिफिक. So antibodies are highly specific to specific antigens. So that is humoral antibody which is provided by B lymphocytes. The next is T lymphocytes. So what is T? Lymphocytes which are produced in bone marrow. They some lymphocytes transported towards the thymus glands, and where they mature. थायमस ग्लँड मध्ये त्यांचं ट्रान्सपोर्टेशन होतं इमॅच्युअर लिम्फोसाइट्सचं, आणि थायमस ग्लँड मध्ये गेल्यानंतर त्यांचं मॅच्युरेशन होतं. असे जे लिम्फोसाइट्स आहेत त्यांना टी लिम्फोसाइट्स म्हणतात. सो टी फॉर थायमस. सो कुठली ग्लँड आहे ही? व्हॉट इज थायमस ग्लँड? थायमस ग्लँड इज प्रेझेंट बिटवीन द टू लंग्स अँड बिहाइंड द हार्ट. हार्टच्या मागच्या बाजूला दोन लंग्सच्या मध्ये एक ग्लँड आहे. त्या ग्लँडचं नाव आहे थायमस ग्लँड, विच इज अ पार्ट ऑफ अवर इम्युन सिस्टीम. इम्युन सिस्टीमची ग्लँड आहे ही थायमस ग्लँड. आणि या थायमस ग्लँड मध्ये गेल्यानंतर ज्या लिम्फोसाइट्सचं मॅच्युरेशन होतं, मॅच्युअर होतं, त्या लिम्फोसाइट्सला काय म्हणायचं? टी लिम्फोसाइट्स. सो टी फॉर थायमस. सो व्हॉट इज द फंक्शन ऑफ टी लिम्फोसाइट्स? First they mature in thymus and they are responsible for cell mediated immunity, for example phagocytosis. Here she humoral immunity आहे. कोणाची humoral immunity मुलांना? B lymphocytes. तशी T lymphocytes ची immunity आहे ती cell mediated immunity आहे. म्हणजे काय? तिथे कुठल्याही ड्रग्स मेडिसिन अँटीबॉडीज नाही तयार केले जात, तर सेल स्वतःच त्यांचं एन्काउंटर करतो, स्वतःच त्यांना मारून टाकतो. फॉर एक्झाम्पल फॅगोसायटोसिस. सेलने काही तयार केलेलं नाही, सेलने डायरेक्टली ह्या पॅथोजन्सला आपल्या आतमध्ये घेतलंय आणि नंतर त्याला डिस्ट्रॉय केलंय, त्याचं डायजेशन केलंय, त्याचं ब्रेकडाऊन केलंय. सो डायरेक्टली सेलच ऍक्ट होतात अँटीजनवर. मग अशा इम्युनिटीला काय म्हणतो आपण? सेल मेडिएटेड इम्युनिटी. फॉर एक्झाम्पल phagocytosis. So these T lymphocytes are phagocytic
महत्वाचे हे सेल्स आहेत बी लिम्फोसाइट्स अँड टी लिम्फोसाइट्स. तर बी लिम्फोसाइट्सचं काय फंक्शन आहे? प्रोडक्शन ऑफ antibodies and it gives humoral immunity, and function of T lymphocyte is cell mediated immunity, that is phagocytic in nature. So phagocytic आपण बघितले पाहिजे. So that is the lymphocytes. Then next is monocytes. These are largest cells, largest WBCs, and the nucleus is large and kidney shape. न्यूक्लियस यांचा कसा असतो? किडनी शेप. तुला वाटतं ग्रॅन्युल्स असलेले नाही, कारण हे कसे अग्रॅन्युलोसाइट्स आहेत, विदाउट ग्रॅन्युल्स. सो नो ग्रॅन्युल्स आर प्रेझेंट इन सायटोप्लाझम. The nucleus is kidney shape or bin shape. Okay. Then these are about 3 to 5% of the total WBCs. Total WBCs जे आहेत त्यापैकी 3 ते 5% monocytes आहेत. They give rise to large macrophages in tissue. बघा मुलांनो, टिश्यू सेल्स मध्ये जर एखादं इन्फेक्शन झालेलं असेल, सो हे तर ब्लड सेल्स आहेत. दिस WBCs आर प्रेझेंट इन ब्लड. तर ब्लड मधून हे उजेस आउट बाहेर येतात. कधी जर एखाद्या टिश्यू मध्ये इन्फेक्शन झालं असेल, टिश्यू आहे कुठले पण बॉडीचे टिश्यू मध्ये जर इन्फेक्शन झालं असेल, काही जखमा झाल्या असतील, काही लागलं असेल, इन्फेक्शन झालं असेल, तर त्यावेळी हे मोनोसाइट जे आहेत ते ब्लड वेसल्स मधून, ब्लड कॅपिलरीज मधून बाहेर येतात. ते उजेस आउट. Actually the size of these monocytes is smaller, but when they oozes out and they enter into the tissue, they becomes large. ते मोठे होतात, मॅच्युअर होतात, मोठे होतात, त्यांची ग्रोथ होते. आणि ग्रोथ झाल्यानंतर जे सेल्स आहेत त्यांना आपण काय म्हणतो? मॅक्रोफेजेस. Okay. So these macrophages destroy the bacteria or pathogens as well as dead or damaged tissue again by the process of phagocytosis. So the monocytes are phagocytic in nature. Lymphocytes बघितलं आपण. B lymphocytes काय मेन फंक्शन? प्रोडक्शन ऑफ antibodies. T lymphocytes काय फंक्शन आहे? प्रोडक्शन ऑफ phagocytosis, cell mediated immunity. So monocytes are also phagocytic in nature. They enter into tissue and they becomes enlarged. These enlarged large cells are called as macrophages, which destroys microbes, pathogen or any type of bacteria or virus, as well as damaged tissue, with the help of phagocytosis. स्वतःच्या आतमध्ये घेणं आणि संपून टाकणं, नष्ट करणं, तर आपण phagocytosis असं म्हणतो. So the function of monocytes is phagocyte in nature. So macrophages which are present in tissue, they are derived from monocytes. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं म्हणून. macrophages जे आहेत ते कुणापासून derived होतात? monocytes पासून. किंवा monocytes कोणते सेल्स डेव्हलप करतात? macrophages. So that is agranulocytes. Then next component, third, is thrombocytes or platelets. Third, thrombocytes or platelets. Third form elements आहे ते. पहिले कुठले म्हणजे आपण erythrocytes or RBCs. Second is leukocytes or WBCs, and third is thrombocytes or platelets. तर हे जे मेन फंक्शन ऑफ thrombocytes or platelets is coagulation or clotting of blood. ब्लडचं coagulation होणं किंवा clotting होणं जे आहे त्याच्याशी कन्सर्न हे प्लेटलेट्स किंवा thrombocytes आहेत. So what is clotting or coagulation? Conversion of liquid blood into solid form is a coagulation or clotting of blood, and all the functions of thrombocytes or platelets are concerned with clotting or coagulation. So that will we continue in next lecture.
So here we stop.